गाईज, कुक आकी 2 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। आज आपण पाहणार आहोत सर्वांची आवडती कोथिंबीर वडी। कोथिंबीर वडीसाठी इथे मी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्यामधील पूर्ण पाणी निथळून घ्यायचे। त्यानंतर वडीसाठी आपण इथे हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि बारीक केलेली थोडीशी कोथिंबीर आणि त्यामधील मागच्या काड्या त्या पूर्ण वाटून घ्यायच्या। यानंतर यामध्ये आपण बाजरीचं पीठ, पांढरे तीळ आणि थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत। बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता, पण बाजरीच्या पिठाने कोथिंबीरच्या वड्या छान लागतात। त्यानंतर आपण हे वाटण वाटलेलं पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचे आणि हे कोथिंबीरमध्ये मिक्स करणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि पांढरे तीळ। कोथिंबीर धुतल्यामध्ये तिला थोडंसं पाणी राहिलेलंच असतं, त्यामुळे आपण पाणी न घालताच हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे। चवीनुसार मीठ। कोथिंबीरची वडी करत असताना पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं आणि कोथिंबीर जास्त ठेवायची, नाहीतर पिठाचं प्रमाण जर जास्त ठेवलं तर त्या वड्यांची चव आपल्याला लागत नाही। हे छान एकत्र असं मिक्स करून घ्यायचे। थोडंसं पीठ पातळ झालं होतं म्हणून यामध्ये मी परत थोडंसं बेसन पीठ ॲड केलं आहे। यानंतर पीठ छान मळून झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत। आपल्या साईजनुसार आपण वड्या करून घ्यायच्या। आपल्याला जर मोठी साईज ठेवायची असेल तर मोठमोठ्या वड्या करून घ्यायच्या आणि जर छोट्या साईजच्या करायच्या असेल तर छोटे छोटे करायच्या। अशा प्रकारे आपल्या सगळ्या वड्या करून झाल्या आहेत। आता आपण ह्या चाळणीमध्ये उकडून घेणार आहोत। कुकरमध्ये तुम्ही 2 शिट्ट्यामध्ये उकडून घेऊ शकता। चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून वड्या खाली चिकटल्या जात नाही। अशा प्रकारे सगळ्या वड्या आपण चाळणीमध्ये ठेवून 15 मिनिटं झाकण ठेवून बारीक गॅसवर उकडून घ्यायच्या, वाफवून घ्यायच्या आणि 10-15 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून थोड्याशा 5 मिनिटं थंड होऊन द्यायच्या। त्यानंतर झाकण काढून आपण थंड करून घेणार आहोत। गरम गरम वड्या कट करायला घ्यायच्या नाही, ज्याने गरम गरम वड्या कट करायला घेतल्या तर त्या तुटल्या जातात। आता आपल्या वड्या पूर्ण थंड झाल्या आहेत तर आपण ह्या कट करून घेणार आहोत। थंड वड्या कट केल्या की पाहिजे तशा कट होतात आणि व्यवस्थित कट होतात, त्या तुटल्या जात नाही। आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण कट करू शकतो। एकदम परफेक्ट असं टेक्स्चर आलं आहे। आता आपण ह्या वड्या तेलामध्ये थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। इथे मी अर्धा चमचा तेल टाकलं आहे। पूर्ण पॅनला लावून आपण यामध्ये वड्या फ्राय करून घेणार आहोत। अशा प्रकारे सगळ्या वड्या आपण एकाच पॅनमध्ये फ्राय करून घेणार आहोत। अशा पद्धतीने फ्राय केल्यामुळे आपला गॅसही वाचतो आणि तेलही जास्त लागत नाही। एकदम बारीक गॅसवर आपण ह्या वड्या फ्राय करून घेणार आहोत। 1-2-3 मिनिटं झाल्यानंतर आपण ह्या पूर्ण वड्या पलटी करून घ्यायच्यात। दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या त्या। कोथिंबीरीच्या वड्या जास्त कडक खाण्यापेक्षा थोड्याशा क्रिस्पी म्हणजे मीडियम साईजवरच भाजून घ्यायच्या। पूर्ण कडक पण नाही करायच्या आणि जास्त लूज पडतील अशा पण नाही ठेवायच्या। अशा प्रकारे बारीक गॅसवर तुम्ही व्यवस्थित जर भाजून घेतल्या तर त्या खायला एकदम टेस्टी लागतात आणि क्रिस्पी पण होतात, अशा कडक पण होत नाही जास्त। तयार आहे आपल्या कोथिंबीरीच्या वड्या, एकदम क्रिस्पी झाल्यात। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा।
थँक्यू.